देशात कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढते. अशातच ओमायक्रॉन बाबत केंद्र सरकारने एक धोक्याचा इशारा दिलाय. ओमायक्रॉनला हलक्यात घेणं महागात पडू शकतं असं केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं बजावलंय. पाहूया त्याबाबतचा हा रिपोर्ट. ओमायक्रॉन हा सर्दीचा आजार नव्हे, दक्षता घ्या. सौम्य लक्षणं दिसली तरी दुर्लक्ष नको. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचा धोक्याचा इशारा. Omicron is not common cold. Omicron is not common cold. पाहिलं, टास्क फोर्सचे प्रमुख आणि नीती आयोगाचे सदस्य डॉक्टर व्ही के पॉल काय सांगतायत ते. ओमायक्रॉन हा सर्दीचा साधा आजार नाही. लक्षणं सौम्य असली तरी तो घातक कोरोनाचाच व्हेरियंट आहे. त्यामुळे लोकांनी दक्षता घ्यावी असं आवाहन त्यांनी केलंय. देशात 300 जिल्ह्यांमध्ये ओमायक्रॉनचे रुग्ण वाढत आहेत. संसर्ग दरही 5% जास्त आहे. ओमायक्रॉनने जगात 115 तर भारतात 1 बळी घेतलाय. याकडेही पॉल यांनी लक्ष वेधलं. रुग्णांवर औषधांचा भडीमार करू नका असा सल्लाही त्यांनी डॉक्टरांना दिलाय. Omicron is not common cold. इतना सिंपल, इतना साधारण ये नहीं है कि हम इसको लाइटली लें. एक भावना बने जा रही है कि क्या होगा, ऐसा नहीं सोचें. और आज ये भी सोचें कि अगर इस तरह का इसका स्वरूप है तो इसलिए भी है कि इतनी ज्यादा वैक्सीनेशन हो गई है. हमने देखा है वैक्सीनेटेड लोगों का स्वभाव, उनके आउटकम्स जैसे डेटा में दिखाया गया, इसीलिए बचे हुए हैं. ओमायक्रॉन किती धोकादायक आहे यासाठी मध्य प्रदेशातलं हे उदाहरण पहा. जांजरीवातील शेतकरी धर्मजय सिंह यांना कोरोनाची लागण झाली. त्यांच्यावर तब्बल 8 महिने उपचार सुरू होते. 8 कोटींपेक्षा जास्त खर्च झाला. धर्मजय यांच्यावरील उपचारासाठी कुटुंबियांना 50 एकर जमीन विकावी लागली. तरीही त्यांचा जीव वाचू शकला नाही. देशात गेल्या 24 तासात 2.5 लाख नव्या कोरोना रुग्णांची भर पडली आहे. ओमायक्रॉन रुग्णांची संख्याही 5,588 इतकी झाली आहे. दर 10 दिवसात कोरोना रुग्णांची संख्या 6 पटीनं वाढतीये. ही निश्चितच चिंताजनक बाब आहे. त्यामुळे ओमायक्रॉनला हलक्यात घेण्याची चूक करू नका. ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास.